ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ये किसान के जो जमीनात का कंपेंसेशन के लिए जो डीसी साहब ने जो मीटिंग बुलाई थी वो कुर्सी पे बैठते ही वो कभी भी है ना किसानों को सही इज्जत से बात नहीं करे। जब भी है ना कोई बात कर रहे हैं वकील साहब आके है ना बात कर रहे हैं, इनको है ना पूछते हैं, देखिए वकील साहब हैं, मजिस्ट्रेट के पास भी अगर जाके अगर बात करते हैं तो मजिस्ट्रेट ये नहीं पूछता कि तुम्हारा क्लाइंट कौन है, ये है ना पूछ रहा है किसके तरफ से आए, अगर नहीं है तो बैठ जाओ, और हर किसी को है ना यही बोल रहा है। तो मैं भी उठ के यही बोला, देखिए डीसी साहब आपका जो ये किसानों के है ना तरफ जो आपका जो तरीका कार है इज्जत से है ना आप बात नहीं कर रहे, जरा पहले है ना आप इज्जत से है ना बात की, बोलते ही उठ गया हो, इतना गर्म होके उठ गया, हर किसी को है ना मीटिंग में, सबसे है ना बड़ी बात आगे है ना अगर बात होती तो मैं बोलता था, पूरे गुलबर्ग वालों को फ्रॉड बोलता है, पूरे गुलबर्ग वालों को फ्रॉड, कोई एक करता है और तमाम लोगों को फ्रॉड बोलता है, तो ये है ना डीसी होकर अब तक आकर ये फ्रॉड को रोकने की क्या कोशिश किया है वो, ये इनके लिए समाधि दरा पा न्यू बंद ये ला फ्रॉड अंतरा फ्रॉड अंतर अंतरे न्यू फ्रॉड ना ली न्यू शामिल ही दे ये तरह है ना हेडी किसान रुके यान अन्न है ना कोरता भी ना हुआ हम है ना अनाज है ना देते, सामने बिस्किट रखे हुआ है वो खा रहा है, वो किसानों की वजह से खा रहा है, और तू है ना किसानों का अपमान करता है, हर किसी को यह तो हो गई हो रही हो गई ನಿಮ್ಮ ಭೂಮಿ ಕೊರ್ತರಿ ಕೊಡ್ರಿ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಹೇನ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ರಿ, ಅರೆ ಈ ಕ್ಯಾ ಬಾತ್ ಹೈ ಜೈಸೆ ಇಸ್ ಬಾತ್ಕೋ ಹೇನ ಬೋಲೆ ವೋ ಹೇನ ಉಠಕೆ ಗಯ ಹಮಾರೆಕೂ ಕಂಪೆನ್ಸೇಷನ್ ಕ್ಯಾ ಮಿಲೇಂಗಾ ನೈ ಮಿಲೇಂಗಾ ಅಲಗ ಬಾತ್ ಹೈ ಲೇಕಿನ್ ಹಮಾರಿ ಮರ್ಯಾದಾ ಹೈ ಹಮಾರಿ ಇಜ್ಜತ್ ಹೈ ಇಸ್ಕೋ ಹೇನ ಠೇಸ್ ಪಹುಂಚಾ ಹೈ ತೋ ಯೇ ಹೇನ ಡಿಸಿ ಯಹಾಂ ಪೆ ರಹನಾ ನೈ ಔರ್ ಜಬ್ ಕಭಿ ಭಿ ಯಾವಾಗಲೂ ಇವರು ಮೀಟಿಂಗ್ ಕರ್ದಿದಂದ್ರೆ ಯಾವ ರೈತರು ಇವರು ಮೀಟಿಂಗ್ ಅಟೆಂಡ್ ಹೇನ ಆಗೋದಿಲ್ಲ, ನಾವು ಹೇನ ಇವರು ಮಾತು ಕೇಳುವುದಿಲ್ಲ, ಇವರು ಕಡೆ ಬರುವುದಿಲ್ಲ, ಇದು ಹೇನ ಖಂಡಿತ ನಿಜವಾಗಲೂ ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಭೂಮಿ ನಮ್ಮ ಹೇನ ಹಮಾರಿ ಜಮೀನ್ ಹಮಾರಿ ಮಾ ಹೈ, हम उसको है ना ऐसे वैसे दामों पे या ऐसे किसी डीसी के हाथ पे हम देने वाले नहीं है, हमारा है। इवत्तिन दिन नम जिलाधिकारी नंदूर नंदूर ग्राम रैतरन्नु बेले निगदि माडलु सभे करेदिद्द प्रयुक्त एला वकीलर मुखांतर भूमि कळेदुकोंड रैतरु तम्म कार्यालयक्के बंदु तम्म सभांगणदल्लि सेरि ತಮ್ಮ ಸಭೆ ನಡೆಯುತ್ತಿರುವಾಗ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ರೈತರಿಗಾಗಲಿ ವಕೀಲರಿಗಾಗಲಿ ಯಾವುದು ಕಿಮ್ಮತ್ತು ಕೊಡದೆ ಮತ್ತು ರೇಟ್ ನಿಗದಿ ಮಾಡದೆ ಕೆಳಮಟ್ಟದಿಂದ 18 ಕೊಡ್ತೀನಿ 20 ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಕೇಸಿಂದ ಮತ್ತು ಯಾರೂ ಮಾತಾಡಪ್ಪಲಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಫ್ರಾಡ್ ಇದ್ದಿದ್ರು ನೀವು ಗುಲ್ಬರ್ಗದವರು ಅಂತ ಹೇಳಿ ಕೇಸಿಂದ ಅವಾಚ್ಯ ಶಬ್ದಗಳನ್ನು ಬೈದು ನೀವು ಎದ್ದು ಹೋರಿ ನೀವು ಸಭಾಂಗಣದಿಂದ ಅಂತ ಹೇಳಿ ಕೇಸಿಂದ ಎಲ್ಲ ಒಕ್ಕಲಿಗರು ಅವಾಚ್ಯ ಶಬ್ದಗಳನ್ನು ಬೈದು ನಮಗೆ ಅನ್ಯಾಯದಿಂದ ಮಾತಾಡ್ಯಾರ ಮತ್ತು ಅದು ಭಾಳ ನಮಗೆ ಮನಸ್ಸಿಗೂ ಹತ್ತದ, ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಪ್ರತಿ ಎಕರೆಗೆ 1 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಪರಿಹಾರಧನ ಬೇಕಂತ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಎಲ್ಲ ಕಾಗದ ಪತ್ರಗಳನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಅವರ ಬಳಿ ಹಾಜರುಪಡಿಸಿದ್ದೀವಿ, ಅಂದರೂ ಕೂಡ ಅದಕ್ಕೆ ಮಾನ್ಯತೆ ಮಾಡದೆ ಅವಾಚ್ಯ ಶಬ್ದಗಳನ್ನು ಬೈದು ವಕೀಲರಿಗಾಗಲಿ ಮತ್ತು ರೈತ ಬಾಂಧವರಿಗಾಗಲಿ ಬೈದು ಸಭಾಂಗಣದಿಂದ ಹೊರಗೆ ಹೋಗಿರಿ, ನೀವು ಎಲ್ಲ ಫ್ರಾಡ್ ಇರಿ ಗುಲ್ಬರ್ಗದವರು ಅಂತ ಹೇಳಿ ಅವಶ್ಯ ಬಿದ್ದಾರೆ, ಇಂಥ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಗುಲ್ಬರ್ಗದಿಂದ ತೆಗೆದುಹಾಕಬೇಕು, ಹೊಸ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಬಂದ ಮೇಲೆ ಹೊಸ ಮೀಟಿಂಗ್ ಕರಿಬೇಕು, ನಮಗೆ 1 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಪರ್ ಎಕರೆಗೆ ಕೊಟ್ಟು ನಾವು ನ್ಯಾಯಯುತ ಬೆಲೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ನಾವು ಭೂಮಿ ಕೊಡಲು ಸಿದ್ಧರಿದ್ದೀವಿ. ಅದು ಇವರೇ ಡಿಸಿ ಅವರು ಇವರೇ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ, ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಮತ್ತೆ ಮೀಟಿಂಗ್ ಅಂತ ನಮ್ಮ ರೈತರ ಕರೆದರೆ ನಾವು ಸಹಸುಗತವಾಗಿ ಬರುವುದಿಲ್ಲ, ಸಭಾಂಗಣಕ್ಕೆ ನಾವು ಬರುವುದಿಲ್ಲ. ಇದು ತಮ್ಮ ಈ ಮೀಡಿಯಾ ಮೂಲಕ ಅವರಿಗೆ ತಿಳಿಸ್ಬಿಡ್ತೀನಿ, ಇನ್ನು ನೀವು ಮೀಟಿಂಗ್ ಕರೆದರೂ ನಾವು ರೈತರು ಬರಲ್ಲ ಸಭೆಗೆ ಹಾಜರಾಗುವುದಿಲ್ಲ ಎಂದು ಕಡತುಂಡಿತವಾಗಿ ರೈತರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ರೈತರ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಈ ಮೀಡಿಯಾ ಎದುರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮಾಮ್ ಜಿತ್ನೆ ಜೋ ಲೋಕ್ ಬೈಠೆ ಥೇ ಅಂದರೆ ಉಸ್ಮೇ ಸೇ ಕೋಯಿ ಭೀ ಅಗರ್ ಕುಚ್ ಪೂಚ್ ರಹಾ ಹೈ ತೋ ನೀವು ಸುಳ್ಳು ಹೇಳಬೇಡ್ರಿ ಅಂತ ವೈಸಾ ಬೋಲ್ ರಹೇ ಡಿ ಸಿ ಸರ್, ಸುಳ್ಳು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಆಯ್ ಸೋ ಹೈ ಯಹಾಂ ಪೆ ಝೂಠ ಬೋಲ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಆಯ್ ಸೋ ಹೈ, ಮೇ ಹಮಾರಿ ಜಮೀನ್ ಕಾ ರೇಟ್ ನಿಕಾಲ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ ವೋ ಲೋಗ್ ಆಪ್ ಪೂಚ್ ರಹೇ ಹಾಂ ಹಮ್ ಝೂಠ ಬೋಲ್ ರಹೇ, ನೀವು ಎಲ್ಲ ಸುಳ್ಳು ಮಾತಾಡಬೇಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳತ್ತಾರ ಅವರು.
ಸುಳ್ಳು ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿರಿ ಇಲ್ಲಿ ಮೀಟಿಂಗ್ ಕರ್ಸರ್ ಅವರು ಬಾತ್ ಕರೆ ತೋ ಬಾತ್ ಕರೋ ಅದರ್ವೈಸ್ ಐ ವಿಲ್ ಥ್ರೋ ಯು ಔಟ್ ಅದರ್ವೈಸ್ ಐ ವಿಲ್ ಥ್ರೋ ಯು ಔಟ್ ಸೈಡ್ ಫಾರ್ ದಿಸ್ ಪರ್ಸನ್ ಹಮಾರ್ ಸೇ ಒಪಿನಿಯನ್ ಲೇನಾ ಹೈ ಇಸ್ಲಿಯೇ ಬುಲಾಯ ಸೋ ಹೈ ನಾ ಒಪಿನಿಯನ್ ಆಪ್ಕಾ ಕ್ಯಾ ಹೈ ಬೋಲ್ ಕೆ ನೀವು ಸುಳ್ಳು ಮಾತಾಡ ಬೇಡ್ರಿ ಅಂತ ರೇಟ್ ಫಿಕ್ಸ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಬುಲಾಯ ಅಗರ್ ಹಮ್ ಹಮಾರಾ ರೇಟ್ ಕೆ ಹಿಸಾಬ್ ಸೇ ಹಮ್ ದೇ ರಹೇ पूछ रहे तो क्या गलत करे हमारी जमीन दे रहे नाम क्या मैंने उन्होंने क्या बोल रहे 17 लाख 18 लाख 19 लाख बोल रहे एक प्लाट आता जीडीए का 20 लाख से ऊपर कौन सा तो एक प्लाट आता जीडीए का कुछ भी नहीं आता 19 लाख में इनको 1 एकड़ जमीन होना है रोड साइड का वो भी नेशनल हाईवे रेलवे रिंग रोड सेकेंड रिंग रोड सब होना है इनको 19 लाख में होना अभी उधर दूसरे जगह 65-75 बात करने गए तो आप झूठ बोल रहे हो बाहर जाओ झूठ बोल रहे बात मत करो बाहर जाओ अदरवाइज आई विल थ्रो यू आउट बोल के बोल रहे क्या हमारी इज्जत नहीं है गुलबर्गा वालों की हम झूठे हैं कौन फ्रॉड क्या करे औरतें आए उतना दूर से खाली पेट आए बगैर खाना खा के सुबह में 10 बजे बैठे हैं हमको बाहर जाओ बोल के बोलते हमारे को 1 करोड़ रुपए 1 करोड़ के ऊपर होना हमारे और हमारी होटल है हम देने वाले नहीं हाँ हमारे को होटल का अलग रहेगा बोल के बोल अब उन्होंने ले रहे भाई तुम ले रहे तो समाधान से बात करो 10 मिनट 5 मिनट मीटिंग चालू हो के आप बाहर जाओ बोले तो हम भीख मांगने तो नहीं आए हमारी जमीन ले रहे हमारे को पैसे दो जमीन ले मीटिंग बुलाए डीसी सर मीटिंग बुला के हमारे को 10-15 मिनट में अपन वॉकआउट हो जा रहे ये मीटिंग थी तो हम आते ही नहीं थे 10-15 मिनट अपने बात सुनना है तो गुलबर्गा वाले फ्रॉड है ये बोलने की क्या रीजन वही बोल रहा हूँ मैं मेरे को भी समझ में नहीं आया गुलबर्गा के पर्सन पूरे फ्रॉड है बोल के बोले अभी डीसी सर मीटिंग आओ बोल के कल नोटिस भेजे सब जने अटेंड हो गए अटेंड होने के बाद उनका ओपिनियन लेना डीसी सर का काम है अपना ओपिनियन देना उनका ओपिनियन लेना उसके बाद डिसीजन दे सकते ये हमारा ये रेट है उससे ज्यादा बात मत करो झूठ बोल रहे नहीं सुन माता दे होगरे बोल के निकल के वॉकआउट हो गए उतना 5 साल से वो एरिया को ब्लॉक कर दिए ना ट्रांजेक्शन करने दिए ना बेचने दिए कुछ नहीं करने दिए पुराना रेट बता रहे मार्केट एक्सेलेशन प्राइस बता रहे हम 50% ज्यादा दे रहे बोल रहे 19 लाख 20 लाख में एक प्लाट नहीं मिल रहा तुम 1 एकड़ रोड का ले तुम बोल के बोलते हैं वकील साहब बात करे तो आप बात नहीं कर रहा हम हमारे किसानों के बीच में है बोल के बोलते हैं अब उनको कौन बात नहीं कर सकते उनको पैरवी के लिए रखे से रहते वो लोग अब ये इशू को लेकर नेक्स्ट किसी से मुलाकात करने का इरादा क्या डिसाइड किया नेक्स्ट डिसीजन अब नेक्स्ट अब नहीं कंक्लूजन नहीं निकला बोले तो एक नेक्स्ट डेट में क्या है हम नेक्स्ट डेट में ये डेट फाइनलाइज करेंगे रेट फाइनल आप बात ही नहीं करना है आप उठ के जाओ जनरल अवार्ड जाओ आप कोर्ट को जाओ लीगल मूव करो बोल के बोलते